कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कणकवली शहरात पकडलेल्या बांगलादेशी महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतल्याच्या संशयावरून संबंधित गुन्ह्यात कणकवली बस स्थानकासमोरील लॉजच्या व्यवस्थापक ओमकार भावे याला पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं शुक्रवारी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनिल हाडळ, हवालदार पांडुरंग पांढरे यांनी ओमकार भावे याला अटक केली होती. ही कारवाई जानवली पुलानजीक सोमवारी रात्री उशिरा करण्यात आली. त्याला पोलिसांनी मंगळवारी न्यायालयात हजर केले असता 24 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. ती मुदत संपल्यानं शुक्रवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी बुधवारी रात्री अटक केलेल्या लॉज मालक संजय सांडव याच्या पोलीस कोठडीची मुदत संपत असल्यानं त्याला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.